Hello everyone. In last video we have discussed about speed without direction. In this video we will discuss more about concept of speed without direction. Speed of an object is constant or uniform motion. म्हणजे जर मी स्पीडच्या बाबतीत मला अजून दोन टाईप सांगायचे असतील तर मी काय म्हणू शकतो? स्पीड इज युनिफॉर्म और द स्पीड इज नॉट युनिफॉर्म. म्हणजे मोशनच्या बाबतीत आपण जसे दोन टाईप म्हटले, मोशन इज युनिफॉर्म मोशन अँड नॉन युनिफॉर्म मोशन, तसं स्पीड सुद्धा मी काय म्हणू शकतो? युनिफॉर्म स्पीड और नॉन युनिफॉर्म स्पीड. आता त्यातलं पहिल्यांदा युनिफॉर्म स्पीड किंवा युनिफॉर्म मोशन स्पीड म्हणजे काय? जिथं ऑब्जेक्टचं स्पीड कॉन्स्टंट आहे तिथं असणारी मोशन ही काय आहे? युनिफॉर्म मोशन आहे. फॉर एक्झाम्पल, जसं या कारच्या बाबतीमध्ये आपण ही कार किंवा ह्या कारचं एक्झाम्पल अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा घेतलेलं आहे. 3 पॉसिबल केसेस आहेत. पहिली केस काय? कार आपल्याला ऍक्सिलरेट करावी लागते. दुसरी केस, कार आपल्याला रिटार्ड करावी लागते किंवा कारला आपल्याला ब्रेक अप्लाय करावा लागतो. आणि तिसरी केस आहे, कारचं स्पीड हे आपण कन्सिस्टंट ठेवतो किंवा कॉन्स्टंट ठेवतो. कारचं स्पीड आपल्याला ऍक्सिलरेट कधी केला पाहिजे? ज्यावेळी अपवर्ड स्लोप आहे त्यावेळी, ज्यावेळी चढाव आहे त्यावेळी. कारचं स्पीड आपल्याला डाऊनवर्ड ज्यावेळी स्लोप असेल त्यावेळी कारचं स्पीड आपल्याला कंट्रोल केलं पाहिजे किंवा त्यावेळी आपल्याला कारचं स्पीड कमी केलं पाहिजे, डिक्रीज केलं पाहिजे. आणि ज्यावेळी कार ही फ्लॅट रोडवरती असेल, फ्लॅट सरफेसवरती असेल, फ्लॅट हायवे सरफेसवरती असेल, त्यावेळी कारचं स्पीड आपण काय ठेवतो? कॉन्स्टंट ठेवतो. तर स्पीड ज्यावेळी आपण कॉन्स्टंट ठेवतो त्यावेळी असणारी मोशन कारची इट विल कम अंडर युनिफॉर्म मोशन. कारचं स्पीड आपण कॉन्स्टंट कधी ठेवतो? ज्यावेळी रोड फ्लॅट असतो त्यावेळी आपण स्पीड कॉन्स्टंट ठेवतो. दॅट मोशन इज व्हॉट? युनिफॉर्म मोशन और युनिफॉर्म स्पीड. म्हणजे ग्राफिकली सुद्धा आपण हे ग्राफ आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेले आहेत. डिस्टन्स वर्सेस टाइम जर मी प्लॉट केला ग्राफ, डिस्टन्स वर्सेस टाइम, मग ग्राफ असा असेल किंवा हा असा असेल. दोन्ही ग्राफमध्ये फरक इतकाच आहे की इथं ओरिजिनला म्हणजे इथं पॉईंट 0 असताना, टाइम 0 सेकंद असताना इथं पर्टिक्युलर डिस्टन्स होतं. पण ह्या ग्राफमध्ये टाइम ज्यावेळी 0 होता त्यावेळी डिस्टन्स कवर्ड काय होतं? 0 होतं. आता प्रश्न हा आहे की प्रत्येक वेळी ऑब्जेक्टचं स्पीड कॉन्स्टंटच असतं का? इज इट कंपल्सरी? ते कंपल्सरी असंच आहे का? ऑब्जेक्ट कॉन्स्टंटच असला पाहिजे का? नाही, नॉट नेसेसरी. स्पीड ऑफ अन ऑब्जेक्ट नीड नॉट टू बी कॉन्स्टंट. ऑब्जेक्ट विल बी नॉन युनिफॉर्म मोशन ऑल्सो. ऑब्जेक्ट हा नॉन युनिफॉर्म मोशन मध्ये सुद्धा असू शकतो. हेच या कारच्या बाबतीत विचार करा. मी सांगतानाच काय म्हटलं? 3 पॉसिबल केस असू शकतात. मे बी कार वी नीड टू ऍक्सिलरेट, मे बी वी नीड टू कीप द स्पीड कॉन्स्टंट, और मे बी वी नीड टू डिऍक्सिलरेट इट और रिटार्ड इट. आपल्याला गाडीचं स्पीड वाढवावं सुद्धा लागतं, कमी सुद्धा करावं लागतं किंवा एक मेंटेन स्पीड सुद्धा ठेवावं लागतं, कॉन्स्टंट स्पीडने सुद्धा जावं लागतं. म्हणजे इथं कारची असणारी मोशन ही पण कॉन्स्टंट ठेवत नाहीये किंवा इथं कारचं स्पीड, कार हा जो ऑब्जेक्ट आहे ह्याचं स्पीड आपण कॉन्स्टंट ठेवत नाहीये. इट इज चेंजिंग, इट इज व्हेरियिंग. सो इथं कारची मोशन मी काय म्हणू शकतो? नॉन युनिफॉर्म मोशन आहे असं म्हणू शकतो. कारची मोशन युनिफॉर्म आहे कधी म्हणणार मी? ज्यावेळी फ्लॅट सरफेसवरती आपण एका कॉन्स्टंट स्पीडनं जात आहे त्यावेळी इट इज युनिफॉर्म मोशन. बट इफ आय एम चेंजिंग द मोशन, if I accelerate it, deaccelerate it, or retard it, if I are applying brake, in that case, the motion of the car is non-uniform. So non-uniform motion, if I draw the curves of it, distance versus time, then the curves will be like this. About this we have discussed earlier. About this curves also I have discussed earlier. So what is the example? Again, if you take the example, a car travels at a distance of 100 kilometers in 2 hours. Its average 50 kilometer per hour. एक कार आहे जी 2 तासामध्ये 100 किलोमीटर अंतर एवढं डिस्टन्स कव्हर करते. तर मी त्या कारचं स्पीड आता मला म्हणून नाही चालणार, मला काय म्हणावं लागेल? कारचा ऍव्हरेज स्पीड किती आहे? 50 किलोमीटर पर आवर आहे. ऍव्हरेज स्पीड कसं काढलं मी? डिस्टन्स डिवायडेड बाय टाइम. डिस्टन्स म्हणतो आपण. सो डिस्टन्स इज total path length. So distance 100 divided by time 2 hours. 100 divided by 2, 50 hours. Average speed कारचं 50 किलोमीटर पर आवर आहे. बट
The car might not have traveled at 50 kilometer per hour at all the time. Sometimes it might traveled faster and sometimes slower than this. म्हणजे कार ती 2 hours जर्नीमध्ये काही कंपल्सरी नाही आहे की बाबा प्रत्येक वेळी ती 50 किलोमीटर/हॉवरनच रन होत आहे, ट्रॅव्हल होत आहे. मे बी इन पॉइंट ऑफ अ जर्नी, सम पॉइंट ऑफ अ जर्नी कधी कधी त्याचं स्पीड फास्ट होतं, कधी कधी स्पीड स्लोअर होतं, कधी कधी स्पीड मे बी 50 खरंच ऍक्च्युली ती जात होती, कधी कधी स्पीड 30 किलोमीटर/हॉवर होत असेल, कधी कधी 40 होतं, कधी कधी 20 होतं. तर स्पीडमध्ये व्हेरिएशन आहे. बट व्हॉट वी आर सेइंग इज average speed of the car, average speed of the car from starting of journey to the end of the journey, that speed, that average speed is 50 km/h. So like this speed without direction, we can differentiate the speed into uniform motion, non-uniform motion, or uniform speed and non-uniform speed. Thank you.